नगर परिषद अभ्यंगा प्राथमिक शाळेद्वारा शाळापूर्व तयारी मेळावा घेण्यात आला होता. यावेळी प्रमुख अतिथींच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संपूर्ण देशात समता पर्व या उपक्रमाअंतर्गत भारतीय संविधान उद्देशिकेचे वाचन करून जनजागृतीद्वारा संविधानाची ओळख पटवून देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष आशा कराडे यांचे स्वागत करताना झाडे मॅडम, प्रमुख अतिथी पटोळे सरांचे स्वागत करताना गजबे सर, तसेच प्रमुख अतिथी धोटे सरांचे स्वागत करताना रामटेके सर. आपल्या मुलांना जे आपण नर्सरीचं के जी वनचं शिक्षण द्यायला पाहिजे होतं, के जी टूचं शिक्षण द्यायला पाहिजे होतं, ते आपण देऊ शकलो नाही. करायला मदत व्हावी, त्यांनी त्या लवकरात लवकर आत्मसात करावा आणि तो मागे पडू नये या दृष्टिकोनात शासनाने खरंच अतिशय छान असा उपक्रम आयोजित केला. म्हणजे किती काळजी आहे त्यांना, जेवढी काळजी आपल्याला नाही आहे त्यापेक्षा जास्त काळजी आपल्या मुलांची शासनाला आहे. की त्यांनी तुमच्या मुलांसाठी एक 12 आठवड्याचा कार्यक्रम तयार केला. शून्यातही आलेला शून्य त्याला कळलं, म्हणजे जे काही होतं ते ज्ञान विसरून गेलेलं आहे. अशा वेळेला त्या विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे तो पहिल्या वर्गात दाखल होणार आहे, पहिल्या वर्गात दाखल होणारा मुलगा 6 वर्षाचा आहे, मग त्याच्यापूर्वी तिसऱ्या चौथ्या पाचव्या वर्गात येणारे जे विद्यार्थी तिसऱ्या चौथ्या आणि पाचव्या वर्षाचे जे विद्यार्थी आहे जे अंगणवाडीमध्ये पाहिजे होते त्यांना कुठलेही ज्ञान मिळालेलं नाही. आपण त्यांना 0 किंवा 1 ते 10 आकडे सुद्धा घरी पोरांना शिकवू शकलो नाही, शिकू शकलो का नाही. तसंच अंक ओळख त्यासोबत अक्षर ओळख अक्षर ओळख सुद्धा झाली नाही, स्वतःचं नावही विद्यार्थी लिहू शकणार नाही. तर मग या विद्यार्थ्यांसाठी शासनाने नियोजन केलं की 12 आठवडे म्हणजे 26 जूनला जेव्हा शाळा सुरू होईल तर आजपासून म्हणजे एप्रिल महिन्याच्या 1 तारखेपासून ते 26 जून हा कार्यक्रम आखलेला आहे शाळा पूर्व तयारी अभियान म्हणून. या शाळापूर्व तयारी अभियानामध्ये या 12 आठवड्यामध्ये त्या भरतीपत्र विद्यार्थ्यांकडून त्या इयत्ता पहिलीसाठी लागणाऱ्या ज्या बेसिक संकल्पना आहेत ह्या बेसिक संकल्पना पूर्ण करून घ्यायच्या आहेत आणि 12 आठवड्यानंतर पुन्हा एक मेळावा या ठिकाणी होणार आहे की आज तुमचा विद्यार्थी किंवा तुमचा बाल्य कोणत्या स्टेजवर होता, त्याला अंकाची ओळख नव्हती, त्याला अक्षरांची ओळख नव्हती, त्याला लांबदूरची ओळख नव्हती, त्याला आपण एखादा क्लास जर दाखवला तर अर्धा भरला आहे की अर्धा रिकामा आहे, मी हे टेबलाच्या वर आहे की टेबलाच्या खाली आहे. कारण की आपण पुस्तकं जर पाहिले असेल तर त्या ठिकाणी पहिल्या वर्गामध्ये ह्या संकल्पना आहेत दूर जवळ उंच ठेंगणा, तर ह्या ज्या संकल्पना आहेत ह्या संकल्पना दृढ होण्याच्या उद्देशाने इयत्ता पहिलीत आल्यानंतर विद्यार्थी त्याच्याकडून तर ते करून घेतलंच जाणार आहे, परंतु तो येण्याच्या आधी जर त्याच्या ह्या संकल्पना निश्चित झाल्या की याला फुलच म्हणतात, परंतु हे गुलाबाचंच फुल आहे, फुलं अनेक प्रकारची आहेत पण हे फुल कशाचं आहे, गुलाबाचंच आहे, म्हणजे गुलाबाचंच फुल आहे हे जर मुलानं म्हटलं तर म्हणजे त्याची या गुलाबाच्या फुलाप्रती संकल्पना जी आहे ती काय झाली, स्पष्ट झाली की नाही. आणि
121 सही बात।